हॅलो फ्रेंड्स, आज गौराई स्पेशल मूग डाळ घालून शेपूची भाजी बनवणार आहे। व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। सुरुवातीला 2 ते 3 चमचे मूग डाळ भिजत घालून शेपू निवडूया। निवडून झाल्यानंतर शेपू बारीक कट करून घेऊया। बारीक कट करून झाल्यानंतर शेपू स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे। 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या ओबडधोबड ठेचून घेऊया। त्यानंतर मिरची तुम्हाला तिखट आवडेल त्याप्रमाणे घ्या। मी इथे 8 ते 9 मिरच्या घेतलेल्या आहे। मिरची बारीक करताना थोडेसे मीठ घालून मिरची बारीक करायची। मीठ घातल्यामुळे लवकर मिरची बारीक होते। मिक्सरच्या साहाय्याने लसूण आणि मिरची बारीक केली तरी चालेल। मिरची बारीक झालेली आहे। आता 2 चमचे तेल घेऊन त्यामध्ये लसूण घालूया आणि बारीक केलेली मिरची घालून मिनिटभर परतून घेऊया। गौराई आव्हान असते, त्या दिवशी गौराई घरात आणल्यानंतर त्यांना शेपूची भाजी आणि भाकरी याचा नैवेद्य दिला जातो। मिनिटभर परतल्यानंतर चिमूटभर हळद घालूया। हळद ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल। आरोग्यासाठी हळद चांगले असते। परत थोडेसे परतून घेतल्यानंतर स्वच्छ धुवून कट केलेली शेपू घालूया आणि व्यवस्थित परतून घेऊया। हळूहळू शेपूच्या भाजीला पाणी सुटायला सुरुवात होईल। लाईट गेली तरी सुद्धा तुमच्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करते। तुम्ही पाहू शकता शेपूच्या भाजीला पाणी सुटलेले आहे। आता यामध्ये भिजवलेली मूग डाळ टाकूया। भाजी जास्त तिखट हवी असेल तर मूग डाळ टाकल्यावर मिरचीचे वाटण टाका आणि कमी तिखट हवे असेल तर तेलात मी मिरचीचे वाटण टाकले आहे तसे टाका। 2 चमचे शेंगदाणा कूट घालूया आणि मिक्स करूया। पालेभाज्या शिजल्यानंतर कमी होतात, त्यामुळे सगळ्यात शेवटी मीठ घालायचे। व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर मीठ घालून व्यवस्थित परत एकदा परतून घेऊया। त्यानंतर 3 ते 4 मिनिटांसाठी भाजीवर झाकण ठेवूया आणि शेपूची भाजी शिजून देऊया। 3 ते 4 मिनिटांनंतर परत एकदा भाजी व्यवस्थित परतून घेऊया। भाजी छान सुटसुटीत झाली आहे। तुम्ही नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर देखील करा। कशी वाटली रेसिपी कमेंट देखील करा।